आता फर्स्ट सिंगर आमगेले प्रतीक्षा भट माताजी हांनी कारकळा तकून जॉइन जाता आसती आणि सांगता आसती भजे भजे हुरे म्हणा. बट फर्स्ट ट्रान्सलेशन ऐकूया. हे पद बरेला आमेಲೆ ಗೋವಿಂದದಾಸ್ ಕವಿರಾಜ್ ಗೋಸ್ವಾಮಿನ ಬೆಂಗಾಲಿ ರಸ್ ಗೋವಿಂದದಾಸ್ कविराज गोस्वामी विशयन सांगे म्हळ्यार तांणी 1535 तुकून 1613 पासून आशिल्ली बेंगालीचे व्हेरी गुड वैष्णवा पोएट असती. आणि यांनी कृष्णा वैरी आणि कृष्णा राधा वैरकडे भरती आणि एक्सटेन्सिवली पद बरेल असं. आणि ऍक्च्युली कृष्ण भावनामृताचे एक एटमॉस्फियर ಅಂತ वाढील असतं तशें जावन आणि चैतन्य महाप्रभुले भारी व्हडले फॅन म्हणून सांगितलं तशी तांगेन भरती व्हडले भक्त जावन आशिल्ली ती तशी. रश्मी भट माताजी तुम्ही स्टार्ट करीत ट्रान्सलेशन. हरे कृष्णा प्रणाम्स माताजी. हरे कृष्णा. ಗೋವಿಂದಾಸ್ ಕವಿರಾಜ್ ತನ್ನಿ ಬರೆಯಲಲ್ಲ भजा हुरे मना हाजी ट्रान्सलेशन सांगूक प्रयत्न करता. कवी सांगता की ओ मिगेल मना केवल नंदाल पुत्राले पादकमला पूज करी तज निमित्त एक्केकलेले निर्भीत निर्भीत जावची दत्ता अपरूप जावन आशिले मानव जन्म मिळतारी संत जनाले भक्ताले सवास तकुनो हे भवसागर पार करू जत्ता म्हणून सांगताची. दिवस रात्री हाव निद्राहीन जावन असता शाको आणि शी वारे आणि पावसू तजे दुःखाचे अनुभव करता. ಸ್ವಲ್ಪ संतोष कतीरे हाव निष्प्रयोग जावन आशिल दुष्टाले आणि जिपुणाल सेव करता. एकलेले पुरा संपत्तू यव्वन चरडू कुटुंबाचे ತಂಗೆಲೆ सदस्याले संतोष कतीरी भरवस ना ತಂಗೆಲೆ तांक कितले संतोष करलारीची त्या भरवस सांगना. कमलदलाचेरी पडलेल उदकाचे थेंबो कशी की थसल हे जीवन म्हूण सांगून तांणी सांगताची. तशी जावन आमी केन्नाय भगवान हरिले दिव्य पादाचे पूजन करका. गोविंदास कविराज सांगता की भगवान हरिले महिमा ऐकूचे आणि पठण करचे निरंतर जावन करता. भगवंताले पादकमल सेवा करचे आणि नवविध भक्तीचे प्रक्रियेंतू आसुका. परमात्माले सेवाक जावन धूप पुष्प दाखोन तांगेले पूजन करका. स्नेहिताले वरी सेव करका. भगवंताक संपूर्ण अर्पण करका म्हणून सांगून तांणी सांगता आसाची. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. भजहुरे मना श्रीनंदना भय चरणार विंधरे. भजहुरे मना श्रीनंदना भय चरणार विंधरे. दुर्लभ मान सत्संगे दुर्लभ मानव जन्म सत्संगे तारो होई भाव सिंधुरे. तारो होई भाव सिंधुरे. भजहुरे मना श्रीनंदना भय चरणार विंदरे. सीता आतप बाता भरीशना ये दिन जामिनी जागिरे. सीता आतप बाता भरीशना ये दिन जामिनी जागिरे. बिफाले से विनो कृपाण पुरजन. बिफाले से विनो कृपाण पुरजन. चपल सुकला सुखलाभ लागिरे. भजहुरे मना श्रीनंदना भय चरणार विंदरे. ये दिन यौवन पुत्र परिजन
इते खियाचे परती तीरे कमल दल जल जीवन ठलमल कमल दल जल जीवन ठलमल बजहु हरिपद नीतिरे बजहु हरिपद नीतिरे बजहु रे मन श्रीनंदन अभय चरणार विंदरे श्रवण कीर्तन स्मरण वंदन पाद सेवन दास्य रे पूजन सखी जना निवेदन पूजन सखी जना निवेदन गोविंद दास अभिलाष रे गोविंद दास अभिलाष रे भजहु रे मन श्रीनंदन भय चरणार विंदरे दुर्लभ मानव जन्म सत्संगे दुर्लभ मानव जन्म सत्संगे तारो होई भव सिंधुरे तारो होई भव सिंधुरे बजहु रे मन श्रीनंदन भय चरणार विंदरे हरे कृष्ण हरे कृष्णा हरे कृष्णा हरी बोल हरी हरी किती छंद कोण सांगल देवा तुवें हा भले जोडी म्हणता पळय अम्मान ट्रान्सलेशन केल्लें दुवेन आयकून पद सांगलें ताळा बद्दल सांगला देवा तुवें आनी तुगेलें वॉयस वर ब्युटिफूल आसा हा अशी तुम्ही अवकाश दिलेला मस्त थँक्स माताजी ते आज सांगू जायनाशी तुम्ही दिवचे लायक ದರ್ಶನ ಮಾತಾಜಿ ಬರ್ತಿದ್ದೀರ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ವರೆ ತಂಗ ಟೈಮ್ ಅಸನ ದೇವನ್ तुमके एक टाइम कोण दिले आणि तुम चंदकोन सांगील वरे अस थँक यू सो मच माताजी अशी मुखार सुनार येऊ का नॉट माताजी भक्तीन ओके सॉरी तुम्ही वरे रश्मी भट माताजी थँक यू सो मच भरती सेवा तुमका आजी बर्थडे दिवस हरे कृष्णा थँक यू सो मच माताजी हरी हरे बोल कृष्णा हांतो ह्या पद्यान तुम्ही कशी चंद कोण ऐकली ती भजहु रे मन भजन करा दुर्लभ मानव मनुष्य जन्म येवची किती दुर्लभ असा भजन करा म्हणून खंयचे दासन पदी पडल्यार तुम्ही देवान म्हणजे तशी कृष्णात भजन करा नवा सो आता मी नेक्स्ट कीर्तन या आपया सो नेक्स्ट दुष्ट मना तुम्ही किसेर वैष्णव ते पद सांगचे येता सती शाश्वती गंध आमिले हर ग्रेस शाश्वती गंधर्विका माताजी त्यांनी बेंगळूर जॉईन जाता असती हे आमगेले भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर महाराजान बरयल्लें आसा बेंगाली लँग्वेजर आसा आतां आमिले भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर महाराजाले प्रणाम मंत्र तुमको आसा नमो विष्णु पादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ती सिद्धांत सरस्वती नामिने श्री वाष्णवानवी देवी दयिताय कृपादये कृष्ण संबंध विज्ञान दायिनी प्रभवे नमः मळरी हांव रिस्पेक्टफुल अबैसन्स आसता डिवाइन ग्रेस भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरले लोटस पिटा करता आसा आनी तो वेरी डियर टू कृष्णा आनी आमी तागेले शेल्टर घेता आसा तागेले अंडर आनी कसं रे ताका श्री वैष्णव भानवी देवी दयित दासा हे हांगे अनेक नांव तांकां बरें आमी रिस्पेक्टफुल अबैसन्स करता आसा ती आनी श्रीमती राधाराणा आनी बर्ती फेवरेट तशी आनी कोण करूया आयली ती सायन्स ऑफ कृष्णा डिलिव्हर करूं आयली ती तशी म्हणून हे प्रणाम मंत्र सांगता ती तमिळ शिला प्रभुपाद जगद्गुरु शिला प्रभुपाद आले आनी स्पिरिच्युअल मास्टर जावन आसा ती पुराज नको तसं आता मी पद ऐकूया शाश्वती गंधर्विका माताजी मुखार विंदा कोण हरे कृष्ण माताजी प्रणाम या याती माताजी प्लीज हरे कृष्ण हरे कृष्णा स्क्रीन दिसतात ना मॅम होय माताजी दिसतास थँक्यू आता मी ऐकल यांची भजन करा रे मना भजन करा रे मग
आम्ही भजन करी म्हणकुळ कशी भजन करताची देवाक खुश करची पशी चढ हो ऐकतले खुशी जल्वे त्यांनी कसं म्हणलंय हन्नी कसं म्हणलंय म्हणून करताची हा हो समेगेल रेकॉर्डिंग केलंय अशी जल्ले हे ताळ ते ताळ ಜನರಿ आत्ता तुमक कळता कशी भजन करका म्हण सांगून ಕೆಲವು ಜನ ಲೆಕ್ತಾಚಿ हो हा भजन शिक्षक ना हाव ओढ भक्त जला एकांत रे भजन करका निर्जन भजन हाव एक वृंदावन बैसून की कंचे एक ओढ धामा बैसून निर्जन जाऊन एकलो एकलो भजन करता एकलो एकलो जॉब करता एकलो बैसून फुल डे बुक वाजिता हे पुरे आमगेले परंपरेंतू ना ते आमगेले एक गौड्य परंपरस नव हे निर्जन भजन कंच कोणाकय प्रोत्साह दिना आमगेल पुरे प्रीचिंग मोमेंट तशी त्या मनान कशी भजन करका कंचे लाभ प्रतिष्ठ दवरूनच लाभ आम्ही केदन ख्याती जाऊ का प्रसिद्ध जाऊ का म्हणून करताची ना पुरे जनाल होगळ सुख जाऊ का म्हणून ते कसं नाही म्हणून सांगून भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरान कितली चंद कोण सांगला तांतू एक दोन तीन श्लोक प्रभुपादल फेवरेट असेल मस्त कडे मस्त कोट करताची ಅಂತೂ 19 ಶ್ಲೋಕ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ಪ್ಯಾರ ಅಂತ ಬರೆಯಲಿಲ್ಲ इतले वय सांगून बसला रे हंगाची 1 घंटा मका जाता तकाची जलदितले कट्ट केला पळयला पूर लाईक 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 ट्रान्सलेशन आणि आसिर जलर वेचिके ट्रान्सलेशन चिक्के चढ सांगता श्लोक चिक्के ओणी सांगता पद आता फर्स्ट ट्रान्सलेशन ऐकूया हे बेंगॉली रस तशी ओ दुष्ट मना मन सांगचे तू एक खंची रीतीची वैष्णव म्हणलेकला एकांत स्थळान तू देवाल पवित्र नाम जप कोरनो बेस्त म्हणलेलास नव्हे तुगल एक आडंबराचे प्रदर्शन मात्र लौकिक ख्याती कतीर त्या एक फट्टी प्रतिष्ठ मात्र ह्या एक शुद्ध कपट नाहीशी आणि कसने नाही तसल एक भौतिक लाभ प्रतिष्ठे मळले कसा गोसव्या डुकरा गोवा म्हणके असह्य कर जावनस आम्ही केदनाही प्रतिष्ठे कतीर नावा कतीर आमगेल फॉलोवर्स कतीर कोरुकनज त्या केवल माये शक्ती निमित्त जल्लेले भ्रम आहे म्हण लेक्का तिथले कळणवे मना संपत्तनी बायल मनशाल ಒಟ್ಟು आनंद करका म्हणून दीस रात्री आलोचन कोरनो योजने करचे अज्जे मॉल कसने सकडे वेस्ट हे पूरा तात्कालिक मात्र तू संपत्तू तुगेले म्हणून सांगून घेतील तदना ते तुगलंतू भौतिक आनंद कती तिथलेची ताजी निमित्त निरंतर जाऊन आशी चढ जत्विना ऊणी जायना तुगेल ते संपत्तू सकल संपत्ताच प्रभू जावनशील माधवा सेवे कतीर मात्र उपयोग करका स्त्री लोटू कामान बुडची कतीर अशी नाही हे जागो प्रति एकाच मालिकू यादवू मळले सम ಗೊತ್ತಸ್ का ಕಾಮ ಅವತಾರ ಜಾವನಶೀಲ್ ರಾವಣು ಲೌಕಿಕ ಪ್ರಸಿದ್ಧಿ ಕತಿರ ಖ್ಯಾತಿ ಕತಿರ ಪ್ರೀತಿ ಅವತಾರ ಜಾವನಶೀಲೆ रामचंद्र देवालो टूच होराट केला जालारी वयसीसा मणके असेल दिष्टित असेल हे प्रसिद्धी भगवंताले भौतिक शक्तीचे एक भ्रम इथे पाळ पडलेल मरुभूमीचे मरीचिक शीत वैष्णवान केदनाही स्थिर आणि गट्टी जाऊन आशिले भक्तीचे वेदिकेर मात्र साधन करू प्रयत्न करका स्थिर संकल्प वाड्डोन घेवका वैष्णव स्थानार रब्बून घेवन देवाक पूजी करच्याक निर्लक्ष केला री अंतिम जावन नरकाक पडका जाता हरिभक्ताक निंदन कोरनो तांगेल श्रेष्ठ साधुसूच्याक प्रयत्न करचे मुखांतर तू तुगेल एक ते एक पिशापण तू तुकाच दिवन घेवट तसल कष्ट ते अनगत्य जाऊन कसला हे पुरे अनुभव करका एकलो भगवंताले भक्त जल्लल तदना आध्यात्मिक उन्नती कती रासचे ಬಯಕೆ ಪೂರೆ ದೇವ್ ಸುಲಭ ಪಾವೈತ ಕಸಲ ಮಳರಿ ಶಾಶ್ವತ ಖ್ಯಾತಿ ಮಳಲೆ वैष्णवाले सावळी म्हणत्या पितल्याक मागशी येता आणि ते ख्याती जनप्रियते मळल केतना काही तात्कालिक एक लौकिक जावन आस म्हणून मग गोतस का भक्तू आणि देवाल संबंधांतू लौकिक संबंध लौकिकाक म्हळ्यार संसार भौतिकाक संबंध पाविल तसल एक तेंबू वय कसं नाही ना भौतिकाचे मोस प्रवृत्ती ಒಟ್ಟು एक ಸ್ವಲ್ಪ वय देवालय संबंध ಒಟ್ಟು संबंध ना भौतिक क्षेत्रांतू जनप्रियते म्हणून सांगून घेवट असेल प्रतिष्ठास नव्हे त्या एक विश्वासघातुक सुणे मांस कवचे माट घातीक होलीक केला आणि एकांगी जावन एकांत स्थळांतू राबता म्हणून प्रयत्न करचे आसनवे त्या गलाटेचे खरखरा जागाक होलीक केला हे दोन्ही वय एक ख्याती एक एकांतारी भजन त्यांत एक ना दोन्ही वय कंचे मार्गार वचका म्हण कोणे लेखला री
ना ते प्रयत्न करच्याक असलारी तांनी बद जावन माया लोक म्हणल्यार भ्रमेन तुची वास करतसंची म्हणून अर्थ कोण घेवकारे मना हांव कीर्तनेन तू सार्वजनिक जावन भगवंताले नाव सांगची सोण सोडता आणि हांव एकलोच भजन कोण घेवन बेसता म्हण सांगून लौकिक गौरवा खातीर करचेस नव्हे अंगाक मसी थापून घेतील म्हणके मला काळे मस थापून घेतील म्हणता मी आत्मीय मना असल एक पोट्ट कीर्ती सोदून तुका कसन प्रयोजन रे महान चेतन जावन असेल माधवेंद्र पुरी त्यांनी तुगे स्ವಂತ भंडाराची चोरचीवरी तू मोस करची म्हणून तुका तू मोस करचे म्हणून सांगिलस तुक मेळका म्हणलेले एक चीप रेप्युटेशन म्हणल्यार उणेच एक प्रसिद्ध असनवे डुकरा गुवा समान सामान्य महत्वाकांक्षी व्यक्तीक माधवेंद्र पुरी तसल एक श्रेष्ठ भक्तांग ಒಟ್ಟು केदना कहीं कंपेर करूक जायना जाळा मध्येंतू तू सभेर जाऊच तसल एक अत्युत्तम परिपूर्ण कीर्तन त्याग कोरनो भौतिक आनंद म्हणल्यार एक चिखला उदकांतू बुड्डून गेला रे मना संपत्तू सौंदर्य आणि ख्याती हे तिनी उग्र व्याघ्राक बली जायन नत्तील मात्र एकलो बद वैष्णव दसल एकलो आत्मो भौतिक जीवनादकून विंगड जावन असता आणि तक्का शुद्ध भक्त म्हण आपयताचे हे पद्य नामाची वैष्णव खे म्हण शुद्ध भक्त म्हण कोण हे निर्लिप्त प्रज्ञाशील तसलो जनन मरणाचे चक्रादकून विजय जाता भक्ती सेवे करूक जीवनांत अगत्यशिले भौतिक सामग्री उपयोग करताना भौतिक व्यामोहक बली जायना म्हळ्यार देवाल खातीर उपयोग करेत कसं नाही जाल्यार स्वार्थ बांधवी आसच्यानच तेदन मात्र कसं पळयल्यार वय देवाल संबंध पावील तसले म्हण दिसल्यारी तो प्रति एक इंद्रिय वस्तू वय देव माधवूची म्हणून नेर जावन ग्रहण जाता श्री राधेले सेवे करतर असका आणि आमगेल इंद्रिय तृप्ती म्हळ्यार एक वायट दिवडा दुखून दूर असका देवाले कीर्तनेंतू भाग घेवचे तसले वैभव कोणेही मक्क ಹೊಗಳ್ಸುಕ मळेलेक आशी दवरूनच ओ मना भजन म्हणून सांगची तसले मोस अभ्यास करची खातीर तू एकांत स्थळाक निवृत्त जावन वच्चे म्हणून सांगून राधेल शाश्वत सेवकू मळलेक गुर्तू कसला त्याग करतरे मना श्रीला भक्त सिद्धांत सरस्वती ठाकूर राधे आणि तिगेले मोगाचो कृष्णालो सेवक केदनाई कीर्तने खातीर आश काडता आणि कसं मागतस म्हळ्यार हरिनाम पुरेचनाने गट्टी जावन म्हणका म्हण सांगून हे हरिनाम संकीर्तनेचे एक दिव्य शक्ती म्हळ्यार ते आपितल्या कशी त्या जीवा भितर देवाल बगे स्मरण जागृत करता आणि ते देवाले लीले आणि ते देवालोट आशिल्लो आध्यात्मिक संबंध स्थापन करता तेदान मात्र एकांतार वचून देवाल सेव करूक साध्य जाता आता व्हडलेशें हांव खंयचे रिपीट करनाशी पटापटा सांगता हे फस्टाचे हे मात्र 2 पंत सांगया दुष्ट मना तुम्ही किशेरा वैष्णव दुष्ट मना तुम्ही किशेरा वैष्णव प्रतिष्ठार तारे निर्जनेर घरे प्रतिष्ठार तारे निर्जनेर घरे तव हरि नामा केवल कैतव तव हरि नामा केवल कैतव दुष्ट माना तुम्ही किसेरा वैष्णव जडेर प्रतिष्ठा शुकरेर विष्ठा जानो ना कीता मायार वैभव कनक कामिनी दिवस यामिनी भावी आखी काज अनित्य से सब तोमार कनक भोगेर जनक कनकेर द्वारे सेव हो माधव कमिनीर काम नहे तव धाम
तहारा मालिक केवल यादव प्रतिष्ठा शतरू जड माय मारू नापेल रावण युजिय राघव वैष्णवी प्रतिष्ठा ताते कोरोनिष्ठा तहाना भजिले लभिबे रौरव हरिजन द्वेष प्रतिष्ठा क्लेश कोरो के नोत बेताहार गौरव वैष्णवेर पाचे प्रतिष्ठाश आचे ताते कभू नाही अनित्य वैभव से हरि संबंध शून्य माय गंध ताहा कभू नाय जडेर कैतव प्रतिष्ठा चंडाली निर्जनात जाली उभये जानी हो माई कारौरव ताई दुष्टमाना निर्जन भजन प्रचारी चले कुयोगी वैभव प्रभु सनातने परम जताने शिक्षा दिलो या चिंतो से साब से दूती कथा बोलो ना सर्वता उच्चैस्वरे कोरो हरि नाम रवा फल्गुवार युक्ता बद्धार मुक्ता कभू ना भावी हो एकाकार सभा कनक कामिनी प्रतिष्ठा भगिनी चाडियाचे जारे सेई तो वैष्णव सेई अनासक्त सेई शुद्ध भक्त संसार तथा पाय पराभव यथा योग्य भोग नाही तथा रोग अनासक्त से किया रखबो आसक्ति रोहिता संबंध सहिता विषय समूह सकली माधव मायावादी जना कृष्णेतर माना मुकता अभिमाने से निंदे वैष्णवेर दास तव भक्ति आश केनो वादा की हो निर्जन आहव श्रीदयित दास कीर्तने ते आस कोरो उच्चैश्वरे हरि नाम रव कीर्तन प्रभावे स्मरण स्वभावे से काले भजन निर्जन संभव दुष्टमाना तुम्ही किसेरा वैष्णव हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा माताजी बत्तीचंद को सांगले हे शिला प्रभुपादन तत्वळ कोट करचेशिले बट हांव आज पासून हाजे ट्यून आयकनी माताजी धन्यवाद बत्ती थँक्स माताजी नवे एक सॉन्ग इंट्रोड्यूस केले खातीर माताजीन सांगिन म्हण की हे पद बत्ती हॉड आसा माताजीन सिलेक्टेड वर्सेस माता सांगिला आसा थँक्यू हरे कृष्णा दंडोत प्रणाम माताजी हरे कृष्णा आता मी आमगेले पदाचे नेक्स्ट सेक्शन आवाच्या हांव सांगिन म्हण की शिला प्रभुपादालें पेरेंट्स डे आसा 27 ताका तशी आमगेले हिज डिवायन ग्रेस एसी भक्ती वेदांत स्वामी शिला प्रभुपादान बरयलें आशिल्लें बरो कृपा कोयले कृष्णा सांगू येता आसा ती रश्मी भट माताजी तांणी कारकाळाक तुकून जॉइन जाली ती आनी हे जलदूत डैरी तुकून अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर आसा ती आसा हे शिला प्रभुपादान इंडिया स्टीम नॅविगेशन कंपनी तुकून तांणी तांकां एक टिकेट मेळ्ळेलें आसा पॅसेज टू अमेरिका थंय वचचेक
तेन्ना वतना तांकां एक ताजे एक कॉम्प्लिमेंटरी डायरी वाले दिवन आसतात तांणी तशी तांणी फर्स्ट तांणी पुराय अपॉइंटमेंट बुक्स यूज केले खंय बट तांणी वयर गेले तेन्ना अमेरिकाक वतना मध्य 1 म्हयने वयर आशिल्लो सो ते जलदूतान तांणी तांतू बरोवचें सुरू केलें एक डे 1965 करून करून केलें त्या दिवस तशी म्हणून बरोवचें सुरू केलें सो तशी ते आत्ता वरें ते न्यूयॉर्क टेम्पलांत आसा आनी प्रभुपादान रिक्वेस्ट केला की बली मर्दना दास तांगेले वरें चंद चंद करून दवरून घेतला ते हें कसं नेम ते डायरी सो तशी आतां हांव आमंत्रण करता रश्मी भट माताजीक रश्मी भट माताजी तुमकां हॅपी कृष्ण कॉन्शियस बर्थडे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माताजी तुम्ही स्टार्ट करायचं हरे कृष्ण शिला प्रभुपाद त्यांनी वचन केलेलं दिसले बरो कृपा कोयले कृष्णाचे ट्रान्सलेशन सांगूक हांव प्रयत्न करता प्रभुपाद सांगता की हिगेल प्रितीचो भगवान कृष्ण तुवें अनुपयुक्त जावन आशिल्ले हे आत्मावैरी करून दवरला तुवें म्हाका हांगा कसले हाडले म्हणून कळणी देवा तुगेले खुशी आशिल्वरी दवरी तू कशी दिसतकी तशी बरी म्हाका म्हणून हांव निमगून घेता म्हणून सांगताची जल्लरी हांव लेखता तुगेले हांगा केलो व्यवहार आस म्हणून हांव लेखतास तशी जावन हे भयानक स्थळाक म्हाका हाडला म्हणून सांगता तांणी हांगजन पुरा अज्ञान आनी भावोद्रीक जावन आशिल्ले वस्तू दाखून आवर्सून आसाची तांकां वासुदेवाले अतिंद्र जावन संदेश तांकां रुची ना तांणी भौतीक जगताचे जिवनांत नित्य बुड्डून आसाची त्यांची एक सुख म्हणून तांणी लेखताची जल्लरी तुगेल करुणे निमित्त पुरा चलायसेता म्हणून म्हाका दिसता भक्ती सेवाचे मधुरते कशी तांणी अर्थ करून घेवचे जाता ओ देवा तुगेले करुणे खातीर सरळ जावन हांव प्रार्थना करता तुगेल करुणे निमित्त हांव तांकां मना वच तशी सांगू जातालो तुगेल इच्छे निमित्त पुरा जिवी माया शक्तीचे नियंत्रणांत आसात तशी जावन तू इच्छा केल्यार मात्र तांणी हे माया पाशा दाखून भायर येवचे जाता देवा तू तांकां पुरा माया पाशा दाखून सोडोका तेजान मात्र तांणी तुगेले संदेश अर्थ करून घेवचे साध्य आस श्रीमद भागवत तुगेले अवतार भक्तल कथ आस कोणे ते पदे पदे भक्तीन श्रवण करताची तेदान तांणी तुगेले संदेश अर्थ करून घेवचे जाता म्हणून तांणी सांगताची हे मस्त व्हड आस हांव 8 वर्स सांगच्याक टाइम मस्त उणे आसा ताजे खातीर 8 वर्स सांगता आस हरे कृष्ण बरो कृपा कोयले कृष्णा बरो कृपा कोयले कृष्णा अध मेरा प्रति किलागिया नीले हेत बरो ये बेगती बरो कृपा कोयले कृष्णा आछे खींचू कर जाता नो माने आछे खींचू कर जाब नो माने नाहे के नो आनी बेन स्थान नाहे के नो आनी बेन ये उग्रस्थान बरो कृपा कोयले कृष्णा राजसतमो गुणे तेरा साभयचना राजसतमो गुणे तेरा साभयचना वासुदेव तथा रुचि नहीं से प्रसन्न वासुदेव तथा रुचि नहीं से
प्रसन्न बोरो कृपा कोइले कृष्णा तबे जड़ी तब कृपा होया आहे तुके तबे जड़ी तब कृपा होया आहे तुके सकले संभव होया तुम्ही से कौतुकी सकले संभव होया तुम्ही से कौतुकी बोरो कृपा कोइले कृष्णा की भावे बुझले तार बुझे से रस की भावे बुझले तार बुझे से रस यथा कृपा करो प्रभु पुरी निज बस यथा कृपा करो प्रभु पुरी निज बस बोरो कृपा कोइले कृष्णा तुम्हारा इच्छाया सब होया माया भस तुम्हारा इच्छाया सब होया माया भस तुम्हारा इच्छाया नास मयर परश तुम्हारा इच्छाया बस तुम्हारा मायर पराश बोरो कृपा कोइले कृष्णा तबा इच्छा होया जड़ी तारे उद्धार तबा इच्छा होया जड़ी तारे उद्धार बुझिबे निश्चय तबे कथा से तुम्हारा बुझिबे निश्चय तबे कथा से तुम्हारा बोरो कृपा कोइले कृष्णा भागवते कथा से तबा अवतार भागवत कथा से तबा अवतार तिराहे शुने जड़ी काने भार भार धीरा है शुने जड़ी काने भार भार भरो कृपा कोइले कृष्णा शृण्वतां कथा स्वकथा कृष्णा पुण्यश्रवण कीर्तन प्रद्यंस्तोय भद्राणि विधुनोति सुहसतां नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टकी तथा राजस्तमो भाव कामलोपादयश्च ये चेतयेतैर्नाविद्धम् स्थितं सत्त्वे प्रसीदति एवं मनसो प्रसन्न मनसो भगवद्भक्ति योगता भगवत् तत्त्वविज्ञानम् मुक्तसङ्गस्य जायते भिद्यन्ते हृदयग्रन्थि छिद्यन्ते सर्वसंशयः क्षीयन्ते चास्य कर्माणि द्रष्टवेवात्मनीश्वरे भरो कृपा कोइले कृष्णा अध मेरा प्रति किलागिया नीले हे तक करो हे भय गति भरो कृपा कोइले कृष्णा हरे कृष्णा।
साधू साधू, हरी हरी. चंद कोण सांगले माताजी, तुम्ही किती चंद कोण सांगले. आणि हे बरो कृपा कोयले कृष्णा. भारी अप्रूप आम्ही आमका ऐकूचेक मेळता. तुम्ही भारी चंद कोण सांगिल असं ते, आणि मिनिंग बरें शिला प्रभुपान बरयलें. वंडरफुल कीर्तन. थँक्यू सो मच माताजी. शिला प्रभुपादान उडगस करेल आमका. थँक्यू सो मच माताजी रियली. आणि हॅपी बर्थडे, हॅपी कृष्ण कॉन्शियस बर्थडे टू यू अगेन अँड अगेन. हरे कृष्ण. आता आम्ही नेक्स्ट कीर्तनावच्या नेक्स्ट कीर्तन कृष्णाष्टकम सांगू केत असती आमगेल मध्य माया अरविंद मल्य माताजी. आणि बँगलोर तुम जायत असती. आणि हे जे ट्रान्सलेशन सांगू येत असती राजेश्वरी राव माताजी हे बरेला आदिशंकराचार्यन. आणि बृहत स्तोत्र रत्नाकर ते बुकातून अडॉप्ट केला. संस्कृत रस्य तुम्ही कृष्णाने ऑलवेज कणीपणी प्लॅन असतं. आता बुद्धान गेल मागिरी भरती जण वेदा सकट फॉलो करना आशिल्लीं. त्यातनं कसं झालंय, कृष्णानं शिवा पेटयलें म्हळ्यार शिवाले अंश शिवा आदिशंकराचार्य जावन आयलो. कृष्णा वापास ते आमगेलें वेदिक कल्चर वापास हाडूक सोसायटीन तू हक्क पेटयलें. एक्चुअली बुद्धान येवचेना पुढे पुराय जणांना प्राणी हत्या करता आशिल्लीं म्हळ्यार बली दिवचे तशी म्हळ्यार वेदाच्या नांवार बली दिता आशिल्लीं. ताचे खातीर भरती वायट आशिल्लें समाज. ते समाज सम करूंक बुद्धा पेटयलें. सो जन पुरा वेदिक सकट विसरलीं. तेदना वापास लिटल कसं हाडका नवे म्हणून यू टर्न घेवचेक शंकराचार्य पेटयलें देवान. तशी शंकराचार्य तांणी शंकराचार्य येवन तांगेले काय म्हणटा ती अद्वैतवाद. अद्वैतवाद म्हळ्यार आम्ही देव एकच म्हण तांगेलें. आमगेले माधवाचार्य कसं द्वैत डिफरंट डिफरंट. आणि आम्ही चैतन्य महाप्रभुले द्वैत अद्वैत म्हळ्यार क्वालिटेटिवली वन बट क्वांटिटेटिवली कृष्ण भरती विशाल आम्ही सान तशी. सो आदिशंकराचार्य बॉर्न जालेली केरळांतू. आणि तांणी तांगेल पेरेंट्स चिरडून आसतना तांणी शिवाक प्रे करून शंकराचार्य तांकां बॉर्न जाले निमित्त तांकां शंकरा म्हण नांव दवरता ती. तशी आता आम्ही ट्रान्सलेशन राजेश्वरी माताजी गेले तुकून ऐकूया. ओके माताजी, हरे कृष्णा. थँक्स माताजी, प्रणाम. हरे कृष्ण. कृष्णाष्टकम या बरयलात माताजीन सांगिल्वरी आदिशंकराचार्यान संस्कृत अरस सांगता की व्रजभूमीचे एकमात्र आभूषण समस्त पापराशी नाश करतलो आणि आपणेल भक्ताल मन आनंदित करतलो नंदनंदनाक एदनाय वंदन करता. कोणाल मस्तकारी सुंदर मोरा पाका मुकुट असकी हातांतू मधुर नादाचे वेणू असकी आणि कोण कामकलाचे सागर जावन असकी तसं नटनागर कृष्णाक नमन करता. कामदेवाले मन मर्दन केलेलो ओडोड सुंदर दोळ असतलो आणि व्रजगोपाले शोक दुःख दूर करतलो. कमलनयन देवाक नमस्कार करता. कोण करकमलांतो गिरिजाक धारण केले की आणि कोणाल मंदहासो आणि मन सुंदर जावन असकी देवराज इंद्राले अहंकार मर्दन केलेलो श्री कृष्ण रूपी गजराजाक नमस्कार करता. कोणाल कन्नारी कदंब पुष्पा कुंडल असकी परम सुंदर गाल असकी आणि व्रजगोपिंगेले एकमात्र प्राणाचे आधार जावन असचे तो दुर्लभ कृष्णचंद्राक नमस्कार करता. गोपगण आणि नंदराय सहित यशोदा माता लोटो प्रसन्न जावन असकी आणि एकमात्र आनंददायक जावन असचे गोपनायकाक नमस्कार करता. कोण तगेले चरण कमलांक मिगेले मनरूपी सरोवरांतो स्थापित केला की तसले सुंदर पयाचे नंद कुमाराक नमस्कार करता. आणि समस्त दोष दूर करतलो आणि समस्त लोकांचे पालक जावन असचो समस्त गोपी व्रजगोपा मना असचो नंद गोपाले चरडाक नमस्कार करता. भूमी भार हरण करतलो
संसार सागराचे कर्णधारी सूत्रधारी मनोहर यशोद कुमाराक नमस्कार करता. अति कमनीय कटाक्ष दितलो, सदैव सुंदर भूषण धारण करतलो, नित्य नूतन नंदकुमाराक नमस्कार करता. गुणाचे भंडारो, सुख सागरो, कृपा निधानो आणि कृपाळू गोपालाक देवशत्रुंक ध्वंस करचे गोपीनंदनाक नमस्कार करता. नित्य नूतन लीलाविहारी मेघश्याम नटनागर गोपालाक कोण ते झळकीचे प्रकाशमय सुंदर पितांबर धारण करतकी तक्का नमस्कार करता. कोण समस्त गोपांक आनंदित करतकी आणि हृदय कमलाक विकसित करतकी सूर्यावरी शोभायमान जावनसकी तसलो कुंज मध्ये असतलो श्याम सुंदराक नमस्कार करता. कोण सक्कड कामना चंदुकोर्नु पूर्ण करतकी सुमधुर वेणुवज्जुनु कानु भरतलो तसले कुंजनायक कृष्णाक नमस्कार करता. चतुर गोपिकांगेले मनरूपी सुकोमल हंतलावैरी शयन करतलो आणि कुंजवनांचे उक्कू नेवची तसले दावाग्नी पान करतलो. नित्य यौवन कांतीन सुशोभित अंजनयुक्त डोळे असतलो. गजेंद्राक मोक्ष दिल्ललो श्री मळारी राधाराणी लोट विहार करतल्याक नमस्कार करता. प्रभू हाव खंयचे परिस्थितींत असो केदनाय तुगेले कृष्ण कथा ऐकूची तसले कृप करी. कोण हे अष्टकम पठण करतकी ऐकतकी तन्नी जन्मजन्माक नंदनंदन श्याम सुंदराले भक्तिक पात्र जता. हरे कृष्ण. ಹರೇ ಕೃಷ್ಣ. ಆದಿಶಂಕರಾಚಾರ್ಯ ಬರೆಲೆಲೆ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾಷ್ಟಕಂ. ಭಜೆ ವ್ರಜೈಕ ಮಂಡನಂ ಸಮಸ್ತ ಪಾಪ ಖಂಡನಂ ಸ್ವಭಕ್ತ ಚಿತ್ತರಂಜನಂ ಸದೈವ ನಂದನಂದನಂ. ಸುಪಿಚ್ಚ ಗುಚ್ಚ ಮಸ್ತಕಂ ಸುನಾದ ವೇಣುಹಸ್ತಕಂ ಅನಂಗರಂಗ ಸಾಗರಂ ನಮಾಮಿ ಕೃಷ್ಣನಾಗರಂ. मनोज गर्वमोचनं विशाललोललोचनं विदूत गोपसोचनं नमामि पद्मलोचनं. करारविन्दभूधरं स्वितावलोकसुन्दरं महेन्द्रमानधारणं नमामि कृष्णवारणम्. कदम्बसूनकुण्डलं सुबारुगण्डमण्डलं प्रजागणैकवल्लभं नमामि कृष्ण दुर्लभम्. यशोदया समोदया सगोपया सनन्दया युतं सुखैकदायकं नमामि गोपनायकम्. सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं तदानमुक्तमालकं नमामि नन्दबालकम्. समस्त दोषशोषणं समस्तलोकपोषणं समस्तगोपमानसं नमामि कृष्णलालसम्. भुवो वरावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमतीकिशोरकं नमामि चित्तचोरकम्. द्रगद्धकान्तभङ्गिनं सदा सदालसाङ्गिनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम्. गुणाकरं सुखाकरं कृपाकरं कृपापरं सुरद्भिषन्निकण्डनं नमामि गोपनन्दनम्. नवीन गोपनागरं नवीन केलिलम्पटं नमामि मेघसुन्दरं तडित्र बालसत्कटम्. समस्त गोपनन्दनं हृदय बन्धुमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसन्न भावुशोभनम्. निकामकामदायकं
जगन्धचारु सायकं रसालवेणुगायकं नमामि कुञ्जनायकम् विदग्ध गोपिकामनो मनोज्ञतल्पशायिनं नमामि कुञ्जकानने प्रबद्धवह्निपाहिनम् यदा तथा यथा तथा तदैव कृष्ण सत्कथा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् प्रमाणिकाष्टकद्वयं जपत्यदित्ययः पुमान् भवे सनन्दनन्दने भवे भवे सुभक्तिमान् हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे श्री कृष्णाष्टम की जय श्री प्रभुपाद महाराज की जय श्री आदि शंकराचार्य की जय हरे कृष्णा हरे कृष्ण माताजी हरी बोल माया अरविंद माताजी बारी चंदकोन सांगितलं तुम्ही कृष्णाष्टकम खुशी जाल्ले अशी मुखार सुनवार येवक माताजी बारी खुश जाल्ले हरे कृष्ण आणि राजेश्वरी माताजी ताजी मीटिंग सरे बारी चंदकोन ब्यूटिफुली सांगितलं तक समाधान माया अरविंद माताजी वारे बारी चंदकोन सांगितलं पद हरे कृष्ण माताजी प्रणाम तुमका शी मुखार सुन येवका हरे कृष्ण नेक्स्ट कीर्तन वचे आम्ही नेक्स्ट कीर्तन सांगू कामिल मध्ये येता सती हेमापाई माताजी मुंबईत जॉईन देता सती दयाल निताई चैतन्य बोले ते बरेला आमगेले भक्ती विनोद ठाकूरन ते गीतावली बुकातून अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर असं ते मिनिंग हांव सांगू प्रयत्न करता तुम्ही भक्ती विनोद ठाकूरले प्रणती तत्वळायकून अशें पुरो जेस्त हांव सांगता नमो भक्ती विनोदाय सच्चिदानंद नामिने गौरशक्ती स्वरूपाय रूपानुग वरायते म्हळ्यार कसं न्ही हांव सच्चिदानंद नामन आशिल्ले भक्ती विनोद ठाकूरले राकुराक रेस्पेक्टफुल अबेसन्स करता तांगेले आणि चैतन्य महाप्रभुले ट्रान्सडेंटल एनर्जी जावन आसा ती आणि तांणी कने स्ट्रिक्ट फॉलोवर ऑफ आमिले षडगोस्वामीचं ते षडगोस्वामीले हेड कोण हाजे हेडेड बाय शील रूप गोस्वामी ते हाजे मिनिंग ओके आता हांव हे कसने ताजे आमिले दयाल निताई चैतन्य बोले ताजे ट्रान्सलेशन सांगू ट्राय करता मिकेल मन दैवान जावन आशिल्लें निताय आणि चैतन्य महाप्रभुले नाव चावंट करून डान्स करी नित्यानंद प्रभुल तसले करुणामयी व्यक्तित्व खंय पळोवचें मेळटा तो जगाय आणि मदाईले पेट्टू घेता जाल्यार वरे तांकां देवाल प्रीती अनुग्रह करता तुमगेले अपराध नाश चलते दना तुमकां देवाल प्रीती म्हणजे निधी मेळटा जाल्यारी निताय आणि चैतन्य अपराध पळिनाती एक पटी कृष्णाल पवित्र नामाचे रुची कळल्यारी ह्या प्रपंचांत सक्कड बंधनातून भायरी येवेत कृष्णाल पवित्र नामाचे बांधव्य जालतेदना जीवन भारी सुलभारी यशस्वी जाता कृष्णाल वैरी ममते ना जाल्यारी जीवन बरे निष्प्रयोग दत्ता जीवनाचे अंत्यरी आमकां वृंदावनांतू राधा आणि श्यामाल सुंदर दर्शन मेळता जाल्यारी लॉर्ड गौरंगाले करुणे प्रप्रथम जावन घेतल्यार मात्र हे पुरा साध्य हरे कृष्ण सांगा माताजी हेमापाई माताजी तुम्ही सुरू करेत हरे कृष्ण हरे कृष्ण सकडंग नमस्कार दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन नाच रे अमर मन रे नाच रे अमर मन नाच रे अमर मन रे नाच रे अमर मन दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन ये मन दयाल तो नहीं है मार के प्रेम दे मन अपराध दूरे जावे पाबे प्रेम धन ये मन दयाल तो नहीं है मार के प्रेम
ते मन, अपराध दुरे जावे पावे प्रेमधन, दयालनी ताई चैतन्य बोले नाच रे अमर मन, दयालनी ताई चैतन्य बोले नाच रे अमर मन। ओ नामे अपराध विचार तो नहीं है, कृष्ण नामे रुचि हबे गुचिबे बंधन। ओ नामे अपराध विचार तो नहीं है, कृष्ण नामे रुचि हबे गुचिबे बंधन, दयालनी ताई चैतन्य बोले नाच रे अमर मन, दयालनी ताई चैतन्य बोले नाच रे अमर मन। कृष्णा नामे अनुरक्त हबे है, अनायास सफल होवे जीवे रे जीवन। कृष्णा नामे अनुरक्त हबे है, अनायास सफल होवे जीवे रे जीवन। दयालनी ताई चैतन्य बोले नाच रे अमर मन, दयालनी ताई चैतन्य बोले नाच रे अमर मन। कृष्णा रति बिना जीवन तो मिछे है, वृंदावन राधा समय पावे दर्शन। जैसे वृंदावन राधा समय पावे दर्शन, गोर कृपा होले है, गोर कृपा होले, गोर कृपा होले है, गोर कृपा होले। दयालनी ताई चैतन्य बोले नाच रे अमर मन, दयालनी ताई चैतन्य बोले नाच रे अमर मन। नाच रे अमर मन रे नाच रे अमर मन, नाच रे अमर मन रे नाच रे अमर मन, दयालनी ताई चैतन्य बोले नाच रे अमर मन। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा, राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा, राम राम हरे हरे। दयालनी ताई चैतन्य बोले नाच रे अमर मन, दयालनी ताई चैतन्य बोले नाच रे अमर मन। नाच रे अमर मन रे नाच रे अमर मन, नाच रे अमर मन रे नाच रे अमर मन, दयालनी ताई चैतन्य बोले नाच रे अमर मन, दयालनी ताई चैतन्य बोले नाच रे अमर मन। हरे कृष्णा। नाच रे अमर मान माताजी, तुम्ही पद्य ऐकून आम्ही मन पुराणांचे सुरू झाले. थँक्यू सो मच माताजी. वर्ष अंकल सांगितलंच तुम्ही हे पद अप्रूप ऐकूचे येत आमकां हे पद बत्ती जण सांगनात नॉर्मली. व्हेरी नाईस. थँक्यू सो मच माताजी. अशी तत्वळे का तुम्ही सांगू का आणि धन्यवाद. आणि आता आम्ही आयचे सेशनचे फायनल कीर्तन या कापया ते सुंदर मोर मन किशोर ते संगू येता सती वारिजा कामत माताजी आणि कारकळ तुकुन जॉइन जाता सती हे पद बेंगाली लँग्वेज रस. हरे कृष्ण माताजी प्रणाम. हरे कृष्ण माताजी दंडोत प्रणाम. प्रणाम. बेंगाली सॉंगाचे फर्स्ट हांव अर्थ सांगचा प्रयत्न करता. ओ सुंदर यौवनाचे बालक तो मिगेल हृदयांतू आशिलो दैकोर्नु मिगेले लग्गियो ओ मेघवर्णाचे श्याम मिगेल दोळ प्रसन्न करतलो. तुक आत्मीय जावनु पूज करचे मिगेले मन आशस ते भरवस दवरनु हांव तुगेले पादकमलांतू विनम्र जावनु पांय पडता. मिगेल दोळ्याच मोगाचो दै कोरनु तुगे लागी आपुनवरी
तुगेले दुखून दूर जालेले म्हाका जिवाक संकट जाता आस. तुगेल भेटीचे मधुर क्षण आलोचन कोरून त्याची कुशी पावता आस. मिगेले जीवनाच्यो रायो तू कसले मिगेले उलयताना अशी मौन जावन कसले अशी आस. मिगेले दोळे दुखून अश्रू येता आस. जगतान तू विंगड खंयचेय म्हाका तृप्ती दिताना. असल एक सन्निवेशारी हांव कितले दीस वांचूक. तुगेल खातीर तू म्हाका रडची मक्की करता आस. मिगेल प्रिय गिरीधारी लाल, मिगेल जिवनांत अवधींत तुका मेळू जाय न्ही जाल्यार हांव हे देह त्याग करता आनी मृत्यू लागीं वता. सुंदर मोर मन किशोर ऐसो हे क्षमा नयन बीरा. सुंदर मोर मन किशोर ऐसो हे क्षमा नयन बीरा. बजी पोतो माय मोर मन चाय. बजी पोतो माय मोर मन चाय. चरणे राखी एकती प्रणाम. चरणे राखी एकती प्रणाम. ऐसो ही क्षमा नयन बीरा. सुंदर मोर मन किशोर ऐसो हे क्षमा नयन बीरा. नयन रे प्रेम मोरे लोए जाय. नयन रे प्रेम मोरे लोए जाय. मिलन रसो विरोह सुखाय. प्राण देवता कभी नहीं काता. नयन धारा मने ना भीराम. ऐसो ही क्षमा नयन भीराम. ऐसो ही क्षमा नयन भीराम. सुंदर मोर मन किशोर ऐसो हे क्षमा नयन भीरा. इमनी कोरे आर कोटोकार. इमनी कोरे आर कोटोकार. कांडले आमाय गिरीधारी लाल. ए जीवने हाय जड़ी नहीं पाय. मरण रूपारे चरण नीलाम. ऐसो ही क्षमा नयन भीरा. ऐसो ही क्षमा नयन भीरा. सुंदर मोर मन किशोर ऐसो हे क्षमा नयन भीरा. बजी पोतो माय मोर मन चाय. बजी पोतो माय मोर मन चाय. चरण राखी एकती प्रणाम. ऐसो ही क्षमा नयन भीरा. ऐसो ही क्षमा नयन भीरा. ऐसो ही क्षमा नयन भीरा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा हरी बोल माताजी. असं एक तुम्ही एक भावुक दान पद सांगली माताजी भारी चंद कोण ब्युटिफुली संग तुमले वॉइस वरे भारी चंद आणि भारी चंद कोण सांगली माताजी खुशी दल मना खुशी दल माताजी. थँक्यू सो मच.